आज हे भले मोठे डेंगे मी फोडलंय. त्याच्यासाठी विरारच्या म्हावऱ्यावाल्याकडसून ह्यो अस्सल माल मागवला. तावसर बायल म्हणता सारा काहीतरी स्वस्तातला काटेरी घेऊन यावं. आता काटेरी घेतलंय तर चढवा नाक मुराड म्हणून एक आपला पापलेटाचा पॉर घेत. पण याची किंमत ऐकून माका कांदे लावची येळी. घरात गेल्यावर बायल करवा दुग लागली कित्याक एवढ्या महागडा हाणला. खाताना अगदी बेस बरा खायत. आता माझ्यावर तानसारता मग सारा सोला टाकून ताजो माल थैलेसून थैच्या थै पलटी. आता ह्यो मनगटा एवढो अस्सल माल हवो असलो तर नंबर देते, कॉल करून मागवा. मगे बायल्यान सबन खेकडे साफ करून मालवणी भाजक्या मसाल्याची चरचरीत फोडणी देऊन पेंदे आणि छोटे डेंगे टाकून चांगले खळखळवले. मगे भले मोठे डेंगे मोठ्या पातेल्यात घालून गरगरावल्या. डेंगू तो चमच्यात पण बसूक मागा. शेवटी वाटण टाकल्यान आणि कोथिंबीरीचो वर्षाव करून पापलेटांच्या तुकड्यांका लाईनीत बसवल्या. पेंद्यांचा गरगरीत, डेंगे सुक्के आणि पापलेटांचे तुकडे फ्राय. आज तर खरी मेजवानीच होती. पहिलो आधी धरून डेंगो फोडलंय आणि सिस्टमॅटिक कपचा काढून ह्या भल्या मोठ्या डेंग्याचो चावो घेतला. मगे भातात वाईट जरा जास्त सार घालून अगदी गरगरीत करून सार, भात आणि पापलेट फ्राय खाल्लं. ज्यांच्या तोंडात पाणी इला त्यांच्यानी एक कमेंट करा.